नमस्कार, स्वागत आहे आपलं भोईस किचनमध्ये. मी अनिता आज भोईस किचनमध्ये बनवणार आहे कोकणी पद्धतीचे ओल्या नारळाचे मसाली ग्रेव्हीसाठी लागणारे वाटण. यासाठी मी एक मध्यम आकाराचा नारळ घेतला आहे, तो मी आता खोवून घेते. हा बघा, हा ओला नारळ आहे मध्यम आकाराचा, तो मी खोवून घेतलेला आहे. 2 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, आलं घेतलेले आहे, लसूण आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे, धने, चक्री फुलाच्या 2 कळ्या, मध्यम आकाराचे 2 तेजपान, अर्धा इंच दालचिनी, खडा मीठ, जिरं घेतलेलं आहे, लवंगा घेतलेला आहे 7 ते 8, दगडफूल घेतले आहे, जावित्री आणि या 10 मिऱ्या घेतलेल्या आहे, वेलदोडा घेतलेला आहे, 10 मिऱ्या घेतलेल्या आहेत. आता हे कांदे मी लांब कापून घेते. कढई तापली आहे, थोडंसं तेल टाकून घेते. चिरलेला कांदा टाकते त्यामध्ये. कांदा आपल्याला जास्त लाल नाही करायचा आहे, जास्त करपू नाही द्यायचा, त्याला वर असं भाजून घ्यायचा आहे. गॅस मिडियम ठेवला आहे मी. हे बघा, असा कांदा झाला की तो काढून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त नाही भाजायचा कांदा. हे बघा, जास्त भाजलेला नाही, असा लालसर झालेला कांदा मी काढून घेतलेला आहे. लसूण आणि आलं मी तुकडे करून घेतलेले, आल्याचे लसूण टाकून घेतला आहे. हे मी फ्राय करून घेते. आता हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून टाकून घेतले. थोडंसं ऑइल टाकते त्यामध्ये. हे बघा, झालंय. आता लसूण, आलं आणि मिरची आपली भाजून झाली आहे. गॅस मंद आचेवर करून घेतलाय मी. त्यामध्ये खोवलेलं खोबरं टाकते. खोबरं आपल्याला अगदी असं हलकंसं भाजून घ्यायचं आहे, त्याला करपू नाही द्यायचं, नाहीतर मसाला आपला जो आहे तो काळसर रंगाचा होतो आणि त्यामुळे ग्रेव्हीची टेस्ट पण बिघडते. कोकणामधल्या भाज्यांची ही खास स्पेशालिटी असते. इथल्या ओल्या नारळाचा जो मसाला असतो तो अशाच प्रकारे बनवला जातो, त्यामुळे इथली जी भाजी असते ती वेगळीच अशी चवीला असते, कुठेही खायला मिळणार नाही. गॅस मंद आहे ठेवलेला. हे बघा, आता नारळाचा कलर चेंज झालेला आहे. आता मी काढून घेते. यापेक्षा जास्त आपल्याला नारळ करपू द्यायचं नाही आहे, कारण आपण ज्यावेळेस ग्रेव्ही बनवतो त्यावेळेस पण आपण ते सर्व मसाल्यामध्ये पूर्ण फ्राय करून घेत असतो, म्हणून आपल्याला नारळ आपल्याला जास्त भाजायचा नाही आहे. हा सर्व मसाला भाजून झाला आहे. आता कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे. हा मसाला मी गार होऊ देते. तोपर्यंत मी खडे मसाले भाजून घेते. हे बघा, हे खडे मसाले सर्व मी आता मंद आचेवर भाजून घेते. सर्वात आधी मी धने भाजणार आहे. तेल ॲड करायची गरज नाही आहे. आता वर भाजून घ्यायचे, आपल्याला करपू नाही द्यायचे धने. सर्व मसाले ॲड करून घेते त्यामध्ये आणि हलकंसं असं गरम करून घेते सर्व मसाल्यांना. असे सर्व मसाले मी मंद आचेवर भाजून घेतलेले. गॅस बंद करते मी. मसाले सर्व काढून घेतले. गार झाले की मी आता ते मिक्सरमधून काढून घेते. हे बघा, मसाले गार झाले. आता मिक्सरमध्ये मी ॲड करून घेते आणि बारीक अशी पेस्ट त्याची तयार करून घेते. मसाले सुके असल्यामुळे आपल्याला त्यामध्ये थोडं पाणी ॲड करावे लागणार आहे. अर्धा ग्लास, त्यापेक्षा थोडं जास्त पाणी मी ॲड केलं आहे. गरजेनुसार तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करून बारीक अशी फाईन पेस्ट बनवून घ्या. हे बघा, हा कोकण पद्धतीचा ओल्या नारळाचा मसाला आपला तयार झालेला आहे. असा मसाला सर्व ग्रेव्हीमध्ये तुम्ही वापरू शकता. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. खात राहा, मस्त राहा.